नमस्कार भक्तांनो, मी पुण्याहून मनाली देवल बोलत आहे. मंदार जांभोटकर या आमच्या एका अत्यंत निष्ठावान मित्राचा एक सुंदर अनुभव मी कथन करणार आहे. मंदार ऑस्ट्रेलियात राहत होता आणि आता भारतात नाशिकमध्ये परतला आहे. ही गोष्ट खूप वर्षापूर्वीची आहे, जेव्हा त्याच्या बहिणीचे लग्न होणार होते. ही कथा तुम्हाला आनंद देईल. कृपासागर वाहिनीवर आपले स्वागत आहे. आम्हाला आशा आहे की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले असेल आणि जर नसेल तर कृपया लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. कृपासागर हा तुमचा आध्यात्मिक डोस आहे. आम्ही कव्हर करतो अनुभव ज्या भक्तांना सद्गुरूंनी अडचणीतून बाहेर काढण्यास मदत केली आहे. तर चला आता ऐकूया आपल्या सद्गुरूंच्या कृपेचे महिमान, ज्यात सद्गुरू आपल्या भक्तांच्या समस्येचे निराकरण कसे करतात याची कथा. मंदार यांच्या बहिणीचे लग्न 2 जानेवारी 2016 रोजी नाशिकला आयोजित केले होते. तसेच लग्नाच्या आदल्या दिवशी सीमानपूजन हे संध्याकाळी लग्न मंडपातच पार पडणार होते. वर आणि त्याचे सर्व नातेवाईक संध्याकाळपर्यंत पोचले आणि त्यांचे स्वागत करण्यापासून ते त्यांचा बंदोबस्त करण्यापर्यंत सर्व काही व्यवस्थित पार पडले. जांभोटकर कुटुंबियांनी जवळपास 25 खोल्या बुक केल्या होत्या आणि सर्व व्यवस्था काटेकोरपणे केली होती. नवीन जोडप्याला आशीर्वाद द्यायला आलेल्या सर्वांसाठी ही योजना केली होती. ते देखील सर्वांचा आरामदायी मुक्काम व्हावा यासाठी. प्रत्येकजण सर्व गोष्टीसह आनंदी होता आणि सीमानपूजन व्यवस्थित पार पडले. सर्व काही ठीक झाले. 2 जानेवारी लग्नाचा दिवस आणि सर्वजण मध्यरात्री झोपायला गेले. मध्यरात्री 1च्या सुमारास वराचा भाऊ मंदारला शोधत आला आणि वराच्या वडिलांनी बोलावले आहे असं सांगून खोलीत जाण्यास सुचवले. मंदारने त्याला रात्री उशिरा या भेटीचे कारण विचारले तेव्हा तो म्हणाला, चला तिकडे बोलू. साहजिकच तो तणावाचा क्षण होता. जेव्हा त्याने खोलीत प्रवेश केला तेव्हा वधूचे संपूर्ण कुटुंब, वर स्वतः, त्याचे आई वडील, 2 भाऊ आणि वहिनी तेथे होते आणि सर्वजण हेलावलेले आणि तणावग्रस्त दिसले. एकूणच तणाव स्पष्ट दिसत होता. वराच्या वडिलांनी मंदारला समोर बसण्यास सांगितले आणि म्हणाले, एक समस्या आहे. 2 महत्त्वाच्या बॅगा गायब असल्याचे सांगितले. मंदार यांना ही गोष्ट सांगण्यापूर्वी वराच्या वडिलांनी शक्य तितक्या कानाकोपऱ्यात तसेच ज्या बसने आले त्याचा देखील तोपर्यंत शोध घेतला होता. प्रवासाद्वारे सामान बदलताना पिशव्या चुकल्या नाहीत ना याची खातरजमा करण्यासाठी त्याने तसे केले. परंतु एकदा मंदार यांनी देखील सगळीकडे बघावे म्हणून त्याला सर्व खोल्या शोधण्यास सांगितले. आता सर्व खोल्या शोधणे म्हणजे प्रत्येकाला लाज वाटणार. तसेच समस्येची जाणीव नाही करून दिली तर परिस्थिती अजून गंभीर होणार आणि ते साहजिकच गैरसमजासाठी एक चर्चेचा विषय होणार हे मंदार यांच्या ध्यानी आले. मंदार चिंतेत आणि तणावात होता. सद्यस्थिती कशी हाताळायची, कारण सकाळी लग्नाचे विधी सुरू होण्याआधी त्याची शोधाशोध करणे महत्त्वाचे होते. रात्रभर त्याला झोप आली नाही आणि शेवटी सकाळी त्याने शोध मोहिमेवर पाऊल ठेवायचे ठरविले असतानाच वराचा भाऊ धावत आला आणि सांगितले की त्यांना 2 पिशव्या सापडल्या आहेत आणि कुठेही काहीही हरवलेले नाही. सामग्री देखील उत्तम प्रकारे अबाधित होती. त्यांनी चौकशी केली असता कुठे त्या बॅगा सापडल्या हे माहीत नाही, पण त्या दिवशी सकाळी त्या पिशव्या त्यांच्या दाराबाहेर सापडल्या. तिथे कुणी, कुठे आणि कसं ठेवलं हे कुणालाच माहीत नाही. पण जर ते बॅगेचं संकट ओढावलं असतं आणि झडती घ्यायची वेळ आली असती तर एकंदरीतच या घटनेने सर्व प्रयत्न आणि सद्भावनेने केलेले कष्ट व्यर्थ ठरले असते. वधूचे कुटुंब अनेक महिन्यांपासून ज्या समारंभाची योजना करत होते त्या संपूर्ण समारंभावर पीडा येऊन काळे ठिपके पडले असते. महाराजांनी ही अत्यंत कठीण आणि हिरमुसलेली तसेच अत्यंत लाजिरवाणी परिस्थिती वाचवली आणि टाळली. आता काही फ्लॅशबॅकमधील बाबी ज्यावरून ते येऊ घातलेल्या संकटाचे निवारण झाले असल्याची शक्यता वाटते ते असे. मंदार महाराजांना निमंत्रित करण्यासाठी शेगावला गेला असताना
तो समाधीकडे निमंत्रण पत्रासह अक्षता, सिंदूर फवारणीसह तांदूळ घेऊन गेलेला. त्याने माऊलींना निमंत्रित केले आणि त्यांच्या उपस्थितीची विनंती केली. मग त्याने गुरुजींना कार्डाला समाधी येथील स्पर्श करण्याची विनंती केली, ज्याला गुरुजींनी नकार दिला आणि सुचवले ते राम मंदिराला द्यावे, कारण ते तेथे ठेवतील. मंदार जरा उदास झाला, पण त्या क्षणी तो मागे फिरला तेव्हा गुरुजींनी त्याला बोलावून अक्षता मागितल्या. गुरुजींनी त्या अक्षता समाधीस्थानी अर्पण केल्या. हा एक भावनिक क्षण होता आणि त्याला आपले डोळे ओले होण्यावर नियंत्रण ठेवता आले नाही. अक्षता अर्पण करणं म्हणजे येणाऱ्या कार्यक्रमासाठी त्यांच्या उपस्थितीची पुष्टी आहे, ही भावना मंदारला आली आणि मंदारला अनपेक्षित हावभावाने स्पर्श केला. आमच्या गुरुमाऊली दयाळू आहेत. तर ही होती आपल्या मंदारची गोष्ट. मला आशा आहे की तुम्हा सर्वांना हा एपिसोड आवडला असेल. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की कृपासागर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. जय गजानन.